सुगंध भारी सुटलो. कुरडईची भाजी एक नंबर. ही मस्त शिजली. देठ तुमचं दिसत नाही बघा. तुमच्या हातात ही भाजी बघून मला आठवला काय पावसाळा इलो आणि मार्केटमध्ये रानभाजी सुद्धा इली. टमाटर महाग झाले म्हणून काय झालं, ही रानभाजीचा स्वस्त असा की नाही असा. किती किती जोडी गावली तुमका? 10 रुपये एक. आणि ही रानभाजी खाऊन एवढे फायदे असतात ना की आवर्जून खा. पावसाळ्यात येतात ती खायची. रानभाजी नाव सांग. कुरडू. कुरडू. आम्ही गेल्या वर्षी ना कुरडू भाजी ही शोधू गावात शेतात खय फिरलो माहिती काय पेरूचा लागत नाही काय करू नाही स्वतःहून. ही टाकळो आणि एक ती असतात ती फोडशी आणि ही कुरडू. अजून पण असतात भाज्या त्यांना काय. आमका हे 3 भाजी माहिती आहे, ते 3 भाजी दाखवतो. आता आणखीन काय असतं ते तुम्ही सांगा. अळू तर ते कॉमन झाला, वर्षाच्या 12 महिने गावतात. तर अशी ही रानभाजी झटपट होता आणि चवीक एकदम चविष्ट. म्हणजे मी बनवून खाल्लाय ना तेव्हा मला ही हिरव्या मॅटची चव असते ना तशी सेम ह्याची पण चव असते. मला थोडं डाऊट होतो, म्हटलं कुरडूची भाजी कशी लागतात चवीक, पण ह्याचे फायदे सुद्धा आहेत ते तुमका रेसिपी करता तरी ही भाजी आळतली ना हो. होय तर नुसते पाना घेऊन दिसता मग. पण पालेभाजीचा गुणधर्मच जातो, फक्त याची पानाच कुटूची होता, बाकी काय घेऊ सारखे दांडे असे टाकून घेऊ. आता तुम्ही दांडे घेत असाल तर माहिती नाही. बारीक बारीक कवळी असताना तर ते तुटतात. हे बघा हे असे जून झालेले, ते तुटत नाही आणि हे तुटल्याने शिजणार नाही. म्हणून असे कोवळे जोडी बघून आणून नाही. आता तुम्ही काहीतरी सांगत होत्या गावचं हे कुरडूच्या भाजीबद्दल. हो, ती लोक काय करतात, आपण आता गावची अशी कवळी अशी तोडलं ना, ती लोक आईची काय करतात वसईची वगैरे. आता वसईची माया भांडा घेतील तुम्ही येवा मग सोडून. ती लोक तो कवळी तोडून घेतात आणि ती वेगळी करतात आणि ही मग असं देठ ठेवतात. मग ही बघा हे फांदे फुटल्यात ना त्या मग ही जून भाजी येतात. ही बघा आता 2 जोडी होते, एवढी साफ करून झाली. अगदीच पाना नाही असे घेतलंय मी बघा फुला. हा, आता त्यात घालूया मीठ घालणं गरजेचं. पावसाळ्यात कसलेही भाजी घेऊचे हो ते मिठाशिवाय खायचेच नाही, धुतल्याशिवाय. आता मीठ टाकून धुवून घेते, त्याच्यानंतर आणखीन 2 पाण्यातून धुतले. आता एका वाईस गळत ठेवूया, पाणी गळावया. हो, तोपर्यंत तुम्ही आपला खोबरा कापून घ्यावा, कांदे चिरा. अशी मोठीच घेऊ बाई. पाणी बघा गळता. चला आता चिरा जेवढी होईल ना तेवढी बारीक, आपल्या मोठीत जेवढी बसत तेवढी. मी जा चिरते ना तर परत घेते. जर तुमका बारीक भाजी चिरूची असत ना तर या बघा या परत पाटी घ्यायचा आणि ढकलत जायची. ही माझी टीप आहे. जर तुमका बारीक भाजी चिरूची असत तर. माका पाल्याची भाजी जास्त बारीक चिरूक येत नाही, पण मी अशी चिरलंय की माझी जरा बारीक येता. मोठीत फक्त आवळून धरायची मग बारीक येतं आपली. हात सांभाळून. हो, तो अंदाज असता की बाबा आता होय आपली मोठी पुढे ढकलूक होई भाजी. ही बघा चिरून घेतलंय ताटभर. आता कढईवर होतं काय गो? नाही, आळता त्याच्यानंतर बाकीचं आहे बघा साहित्य. मोठे 2 कांदे आणि 4-5 मिरची, कारण पालेभाजी आणि खोबरा आणि कांदा. हो, आणि मिरची हवी हिरवी आणि तिखट. जरा पावसात कसा तिखट खावा. माझी सासूच काल सांगता मुळमुळीत खाताच आणि तुमका ऍसिडिटी होता. आता पावसाळ्यात कडधान्याने सांबारी बिंबारी खावा. तापली कढई तापल्याशिवाय तेल घालू सारख्या नाही. जाड आहे ना बुडाची. नाही पण तापली. बरेच मैत्रिणी विचारतात काही ना घेतलं. जाऊ सांगितलं आम्ही डिमांड मधून घेतलं. बघा असं भरपूर पालेभाजी वाईस जरा हातचा राखून तेल घालून. आमका माप दिलेला, आम्ही त्या मापाच्या बाहेर वाईस घातलं. तेल तापला बघा, बुडबुडे तर दिसत. तिकडे भार्गव आणि दुर्वांची मजा मस्ती चालू आहे. घालूया आपण फोडणी. दिसला तापला तेल. आता घाला. आता मिरची घातल्यावर पण काय होता त्याचे बिये आपल्या अंगावर उडत नाही. मेन म्हणजे डोळ्यावर. बघा पावसाळ्यातल्या भाजी ना रानभाजी असं म्हणतात, औषधी भाजी असतात. ते आवर्जून खाव्या. हे वर्षाच्या बाहेर नाही तुमका लाल माठ, चवळी, परत हिरवं माठ, मुळो हे भाजी कसे. हा,
पण ते हे हे भाजी सीझन वाईज असतात ना, मग हे त्या सीझनला खावचे असतात. आणि ती म्हणतात ना काय काय भाजी ते नशीब पण असतात. ती अळंबी म्हणत नशिबात असतात तरच गावता, नाही तर रानातून हात मोकळे नाही, पण अळंबी ना विषारी पण असतात, हा. म्हणून ते भाजी खाताना जरा जपून. आता सांगायचा विषय म्हणजे ही कुरडूची भाजी ना, ज्यांचा मूत्रपिंडाचा त्रास म्हणजे आमच्या बायकांना जास्त ह्याचा त्रास होता, UTI म्हणजे युरिन इन्फेक्शन होता, त्याच्यासाठी ही कुरडूची भाजी सगळ्यात बेस्ट. आणि बाकी सगळे पण फायदे आहेत, पण ह्यो सगळं बायकांचा विषय ना, किचन ह्यो बायकांचा विषय, म्हणून बायकांसाठी जो फायदा ना तोच सांगितलो. चला आता फोडणी घालूया. कांदा जरा ट्रान्सल्युटंट झालो, गुलाबी झालो, गुलाबी. सॉरी पाय लागलो बाबा. मी म्हणते इलो भार्गव इलो की काय होय. आता तो आहे भार्गवची रेसिपी बघून काय, 1-2 रेसिपी असतात ते तुमका दाखवायचे. आता ही भाजी फोडणीत घातली ना की लगेच शिजतली, जास्त नाही, पण गॅस वाईज फोडणीत घातल्यावर वाईज बारीक करूया. कधी कधी कसं रेसिपी शूट करताना वैदिक लक्षात राहत नाही ना, म्हणून मी असिस्टंट. आणि लगेच मग फोडणी घातल्या ही भाजी ना अशी परतून घेऊया, नाही तर करापतली. कारण काय माहितीये, ही एकदम नाजूक भाजी ना, पालेभाजी. बघा 2 असून सुद्धा जुडी आहे, केवढी झाली बघा. 4 माणसांका पण झाली. आता या घ्या सगळ्यात फेवरेट वाडीचा भाजी, वाडीचा खोबरा, लोणचा. भाजी वाडीचा खोबरा. हा, आता याच्यात घालूया आपला शेवटचा मीठ. आता ह्या हातानच घालूया, म्हणजे अंदाज येतात, चमच्यान जवळ जास्त पडतं, मग तुम्ही पालेभाजी खाऊच्याच नाही. आता मियाड हवं हा वाईस. हा हो भार्गव, हाताने. हा तुला पण देणार आहे मम्मा, तू पण पालेभाज्या आता खायला सुरुवात करायच्या. चला आता आपली भाजी अशा प्रकारे झालेली असा. गॅस करूया बंद आणि ढवळूया की काही कढई हा जाड लागतली नाही तर. वा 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 वा, सुगंध भारी सुटलो. कुरडईची भाजी एक नंबर. आणि ह्याच्यावर माका आठवण येली भाकरीची. पुढच्या वेळेत कुरडईची भाजी आणि भाकरी ही मस्त शिजली. देश तुमचं दिसत नाही बघा. अशी ही कुरडईची झटपट होणारी भाजी तुम्ही पटकन बाजारात जाया आणि करून बघा, आणि चव कशी लागली ती खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. आता बाजारात असाल आणि गमली तर नक्की उचला. नुसार जाया नको. दिसली गमली की लगेच उचलायची, की त्या पावसाळ्यातले भाजी खावेत. आणि त्याचा फायदा एक रेसिपी मध्ये सांगलेलो असा, त्यासाठी रेसिपी काय करूची लागतली पूर्ण बघूची लागते. आणि त्याच्यासाठी आमचा परब किचन काय करूचा लागतं, सबस्क्राईब. पावसाळ्याचा आनंद घ्यावा. पावसाळ्यात सीझन मध्ये जे जे भाज्या येतात ते खावा, फक्त ते मिठाच्या पाण्यात धुवा, एवढीच. आणि गणपतीच्या तयारीत सुद्धा लागा.